दामोदर मावजो ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त या व्यक्तीने मराठी त्याच्या रक्तामध्ये कशी द्वेषाने रूपांतरित झालेले आहे ही गरळ त्यांनी ओकलेली आहे। याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत। मित्रहो, ज्या दामोदर मावजेने सुरुवातीच्या प्राथमिक शिक्षण मराठी भाषेतून घेतलं आणि त्या एकमेव मराठी भाषेसाठीच त्यांना हा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे, ही संपूर्ण गोमंतकाची आणि अस्मिता असल्याकारणाने त्यांनी या ठिकाणी अभ्यास केला आणि म्हणूनच अवघे 4 लोक जे आहेत कोकणीवादी, त्या कोकणीवादीच्या 4 लोकांमधून त्यांनी जे काहीतरी साहित्य निर्माण केलं ते साहित्यातून त्यांना हा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे। पण जेव्हा आपण एक ज्ञान संपादन करतो तेव्हा संपूर्ण देशाच्या जनतेची अशी भावना असते की त्यांनी कुठेतरी ज्ञान प्रस्थापित केलेलं असावं आणि आज त्यांनी मराठी भाषेबद्दलची गरज ओकली आहे त्याच्यातून असं दिसतं की त्यांना ज्ञानाचा विसर पडलेला आहे। दामोदर मावजो यांनी जे विधान केलेलं आहे मराठी भाषेच्या बाबतीत ते स्वातंत्र्योत्तर गोमंतकामध्ये सर्वांनी निषेध करावा अशा प्रकारचं आहे। त्याचं कारण असं की गोमंतकामध्ये गेल्या काही वर्षामध्ये भाषिकवाद संपल्यानंतर जे एक सौहार्दाचं आणि प्रेमाचं वातावरण मराठी आणि कोकणी प्रेमामध्ये निर्माण झालेलं होतं ते बिघडवण्याचं काम यांच्या विधानानं केलेलं आहे। दुसरी गोष्ट अशी की भारताला परंपरा आहे की ज्ञानपीठ पुरस्कार विजेते जे आहेत त्यांचं व्यक्तिमत्व हे सौहार्दमय, सगळ्या मानवतेवर प्रेम करणारं आणि माणसांना जोडणारं, मला वाटतं दामोदर मावजे यांनी सिद्ध केलं की पहिले ज्ञानपीठ विजेते असे की माणसाला तोडणारं अशा प्रकारचं काही मतप्रदर्शन करणं आणि संपूर्ण गोमंतकाच्या संस्कृतीला बिघडवणे अशा प्रकारचं त्यांचं हे विधान आहे। दामोदर मावजो यांनी जे मराठीबद्दल वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही प्रखरपणे निषेध करतो, विरोध करतो आणि त्यांचं त्यांनी जे हे मांडलं ते त्याचा असा अर्थ होतो की जी सध्या राजभाषा कायदा आहे आणि जो सगळ्या विधानसभेत आपल्या सगळ्या आमदारांना जो पास केलेला आहे, गव्हर्नमेंटला पास केलेला आहे त्याच्या विरुद्ध हे त्यांचं बोलणं आहे आणि हा दुसऱ्या तऱ्हेने जर विचार केला तर शासनाचा आणि आमदारांचा आपल्या सुद्धा अपमान आहे। मावजो सर असो किंवा मागे एकदा विधान केलेले सरदेसाई असो, हे ज्यावेळी या तऱ्हेची काही अशी विधानं करतात त्यावेळी लढ्याच्या वेळी कोकणी आणि मराठी प्रेमींच्या मधला जो सेतू होता, जो असा तुटलेला होता, तो आत्ता कुठेतरी हळूहळू जवळ येतो आहे असं वाटत असताना ज्यावेळी अशी विधानं येतात त्यावेळी तो सेतू परत तुटेल की काय अशी एक भीती आहेच।